कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. उद्धव ठाकरे यांचा ताफा कातळ शिल्पाच्या दिशेने रवाना झालेला आहे. अगदी काही क्षणात, काही वेळात हा ताफा हा या कातळ शिल्पाच्या या ठिकाणी येणार आहे. पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. रिफायनरीच्या विरोधकांची भेट हे उद्धव ठाकरे घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहे. अगदी काही क्षणात हा ताफा या ठिकाणी पोहोचणार आहे. समोरूनच तिथल्या काही स्थानिक लोकांशी चर्चा केल्यानंतर उद्धव ठाकरे यांचा ताफा हा या ठिकाणी पोहोचतोय. या ठिकाणी पोहोचणारा ताफा पोलिसांकडनं रोखला जाण्याची दाट शक्यता आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्याबरोबर बरेचसे आमदार खासदार हे त्यांच्या सोबत आहेत. मगाशीच जर आपण पाहिलं तर भास्कर जाधव यांना रोखलं गेलं होतं, त्यांना अडवलं गेलं होतं. आज प्रवेश करण्यास त्यांना मनाई केली होती. त्यामुळे आता उद्धव ठाकरे ज्यावेळी या ठिकाणी येतील त्याच्याबरोबर असणारा ताफा असेल त्यांनाही रोखलं जाणार आहे. त्यामुळे नेमकं या ठिकाणी काय घडतं याच्याकडे प्रामुख्याने आमचं लक्ष असणार. ही थेट दृश्य आपण जर पाहत असाल तर ही कातळ शिल्पाच्या बाहेरील आहे. या ठिकाणी पोलिसांकडनं मीडियाला सुद्धा रोखण्यात आलेलं आहे. मीडियाला सुद्धा आतमध्ये जाण्यास नकार दिलेला आहे आणि जो ताफा आहे तो अगदी काही वेळात या ठिकाणी पोचतोय. पोलीस सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी जी व्यत्यय येऊ नये कॉन्वेमध्ये कुठलाही, त्याच्यासाठी प्रयत्न करताना पोलीस प्रशासन दिसतं. अगदी काही क्षणात उद्धव ठाकरेंचा हा जो ताफा आहे हा या ठिकाणी पोचणार आहे आणि त्यानंतर उद्धव ठाकरे हे इथल्या रिफायनरीचे जे विरोधक आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहेत, चर्चा करणार आहेत. या ठिकाणी 144 कलम सुद्धा लावण्यात आलेला आहे आणि संपूर्ण मीडिया तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी बाहेर आहे, त्यांना बाहेरच रोखलं गेलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि काही नेते मंडळी याच ठिकाणी पुढे गेलेली आहेत कातळ शिल्पावर पाहणी करण्यासाठी आणि तिथे जे रिफायनरी विरोधक आहेत त्यांची भेट घेण्यासाठी ही मंडळी गेलेली आहेत. आणि पोलिसांकडनं काही मोजक्याच गाड्या सोडण्यात आल्यानं तर मीडियाला पण सुरुवातीला अटकाव केला गेला होता, आतमध्ये जाण्यास नकार दिला होता. पण त्यावेळी तिथल्या नेते मंडळींचं लक्ष वेधलं आणि वस्तुस्थिती मांडल्यानंतर मीडियाला सोडलं गेलं. अजून बरंच अंतर गाठायचं आहे, अजून बरंच लांब कातळ शिल्प आहे. उद्धव ठाकरे, त्याचबरोबर अनिल परब, खासदार विनायक राऊत, विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, ही नेते मंडळी जी आहेत ही त्या पोचलेली आहेत. तिथली पाहणी त्यांच्याकडनं केली जात आहे. अगदी काही वेळ अजून अंतरावर हे कातळ शिल्प आहे. उद्धव ठाकरे ज्या ठिकाणी पोचले ते ठिकाण आहे. आम्हीही काही वेळात त्या ठिकाणी पोचणार आहोत. प्रामुख्यानं रिफायनरीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर विरोधक आणि समर्थक असे दोन गट असताना ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे पाहणी करण्यासाठी येत होते त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आता आम्ही जातोय तिथे जात असताना पोलिसांकडनं मीडियाला का रोखलं जात होतं हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. अगदी काही वेळात समोरच हे ठिकाण दिसतंय कातळ शिल्पाचं. त्याच ठिकाणी उद्धव ठाकरे आणि सगळे नेते मंडळी आहेत. त्यांच्याशीही ते इथल्या रिफायनरी विरोधकांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर आपली बाजू, आपली भूमिका ते मांडणार आहेत. अगदी 2 किलोमीटरचा हा प्रवास होता. 2 किलोमीटर आतमध्ये हे कातळ शिल्पाचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या केवळ 2 ते 4 गाड्या सोडल्या आहेत. युवासेनेचे वरुण सरदेसाई सुद्धा या ठिकाणी पायी चालत येण्यासाठी निघालेले आहेत. रणरणतं ऊन आहे, भर दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि अशा वेळी या ठिकाणावरनं सगळेजण या कातळ शिल्पाच्या ठिकाणी यायला रवाना झालेले आहेत. त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सुरुवात देखील केलेली आहे. हाच तो परिसर आहे. समोर काही गाड्यासुद्धा आपल्याला दिसत आहेत. सकाळपासून ज्या ठिकाणावर येण्यासाठी आम्हाला रोखलं जात होतं, ज्या परिसरात आम्हाला जाण्यास प्रवेश बंदी केली जात होती पोलिसांकडनं, त्या ठिकाणी आपण अखेर पोचलोय. समोरच हे कातळ शिल्पाचं ठिकाण दिसतंय. उद्धव ठाकरे आणि
त्यांचे नेते आमदार खासदार स्वतः वैभव नाईक सुद्धा त्यांच्यासोबत तिथे आहेत. नक्कीच रत्नागिरीत आज आपण हाय व्होल्टेज ड्रामा पाहणार आहोत, कारण उद्धव ठाकरे पण या कातळ शिल्पाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दुसरीकडे राणे बंधूसुद्धा समर्थनार्थ मोर्चा रिफायनरीचा रत्नागिरीत राजापूरमध्येच काढतायत. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त पण मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज सायंकाळी राज ठाकरे यांची सभासुद्धा रत्नागिरीत होते. त्यामुळे एकंदरीतच रत्नागिरीत आज राजकीय रंग चढताना पाहायला मिळत आहेत. समोरच आपण पाहत असाल तर हे कातळ शिल्प आहे किंवा हा महाराण आहे तो आपल्याला दिसतोय. नेते मंडळींच्या गाड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी काहीच अंतरावर राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्याला पाहायला मिळतात. साहेब, उद्धव ठाकरे या ठिकाणी आले, पाहणी सुद्धा या ठिकाणी केली. नेमकं काय झालं या ठिकाणी? इथे कातळ शिल्प जे हजारो वर्षापूर्वीचं या ठिकाणी शिल्प केलेली आहे, ते शिल्प त्याने बघितले आणि त्याची नोंद युनेस्कोमध्ये घेतलेली आहे. आणि अशी शिल्प या भूमीत राहिली पाहिजेत यासाठी सुद्धा उद्धवजी प्रयत्न करतात. साहेब, नेमकं काय झालं पाहणी केल्यानंतर? असं आहे की या ठिकाणी जागतिक दर्जाचं पुरातन काळातलं कातळ शिल्प आहेत, अनेक जवळजवळ 150 कातळ शिल्प आहेत आणि त्यातल्या काही कातळ शिल्पांच्या आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी स्वतःहून पाहणी केली, माहिती घेतली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.